कोकणातल्या प्रत्येक गावातील कॉमन गजाली. अवता काय सांगतास? आमच्या गावातली बबनाची आजी 106 वर्षांची आ, पण आतापर्यंत सगळी कामं स्वतःच्या हातान स्वतः करी. गावात खैचो पण कार्यक्रम असन बबनाच्या आजीक बोलवा, सगळी कामात ताच करी. अहो शेती पण स्वतःच्या हातान करी होती, पण मागच्याच महिन्यात बबन्यान टाईल्स लावून घेतल्या ना बाथरूमात, थयच म्हातारी घसरान पडली. आता अंतरुणात असा, पण आतापर्यंत स्वतःच्या हातान स्वतः करीता. नाहीतर आम्ही 25 आता सांधे दुखूक लागले. तुमच्या गावचं कसलं कौतुक सांगतास आमका? आमच्या गावचं देवस्थान 1 नंबर पॉवरफुल देवस्थान. कोणी सहसा हात घालत नाही आमच्या देवस्थानात. कोकणातल्या नंबर 1चं देवस्थान आमचं देवस्थान. वारा एकदम कडक. तुमचा जर का अडला नडला असात तर आमच्या देवाक कौल लावा, लगेच काम होतला. लोक लांब लांबसून आमच्या देवाक भेट देऊ. लय पॉवरफुल देवस्थान. ते मध्यंतरी रियावाला फेमस झालेलो ना, तो आमच्याच गावचो. कच्चा बदाम देखो कच्चा बदाम काका बोललाय, माका पण व्हिडिओत घेतलं ना. आता आमचं काही शिटिंग बिटिंग काय ना नाही काय. मग मी पण एक फेक अकाउंट ओपन केलंय. आता त्याच्या प्रत्येक व्हिडिओ खाली मी गाळीच देते. ना चांगलो रस्तो होणार होतो, पण ती खायला वाडीची अक्कर माशी लोक ऐकणतच नाही. जमिने जातीत ना त्यांची म्हणान. आता माका सांगा, गावात कोणती गरोदरबाई झाली तर ती का जाऊ चांगलो रस्तो नको? यांच्या घरात काय बायका नाहीत? आणि काय तो वायफाय आणल्यानी ना, त्याचं मोठं बोर्ड लावल्यानी. अरे वायफाय आणलास त्याचा कौतुक कसला सांगतास? रस्ते हाडा आधी. तुमका सांगता आता बघा, पहिल्यासारखी शेती रवली नाही. शेती काय पहिल्यासारखे ऋतूच रवले नाही. ऋतूचं काय पहिल्यासारखी झाडांका फळा पण रवली नाही. फळांचा काय पहिल्यासारखे आता सण पण रवले नाही. आता पहिल्यासारखी माणसं पण रावली नाहीत.